नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं डायनामाइटमध्ये। सो गाइस, हा व्हिडिओ याच्यासाठी असेल की व्हॉट्सअपने पाठवलेला फोटो ब्लर होतो किंवा इतर तुमचा कुठलाही फोटो असतो जर ब्लर असेल किंवा त्याची क्वालिटी लो असेल तर त्याची क्वालिटी कशी वाढवता येईल किंवा तो फोटो क्लिअर कसा करता येईल ते मी आज तुम्हाला सांगणार आहे। तो चला स्टार्ट करू। स्टार्टिंगला तुम्ही प्ले स्टोरमध्ये जा, त्याच्यामध्ये रेमिनी फोटो एडिटर सर्च करा। हा 3rd नंबरवाला जो ॲप आहे तो डाउनलोड करा, मी डाउनलोड केलेला आहे। त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। हा ॲप आहे तो। त्याला तुम्ही लॉग इन करून घ्या गुगल अकाउंटने किंवा फेसबुकने केलं तरी चालेल। एनहॅन्समध्ये जा, फोटो सिलेक्ट करा, प्रोसेस व्हायला थोडा वेळ लागेल। प्लीज वेट वरती क्लिक करा। फोटो झालेला आहे, हे बघा। हे बघा, हा आताचा फोटो, हा पहिल्याचा फोटो। इथून सेव्ह करून घ्या। सो थँक्यू गाईज व्हिडिओ बघितल्याबद्दल। अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा।